Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 5 about the chapter method of induction and binomial theorem. See, in the previous lectures, we have seen how method of induction is used, for what purpose it is used, what are the different steps whenever I want to prove certain mathematical result by use of induction, right? So in 1 minute we will revise any property about positive integers. Whenever I want to prove, I can use method of induction. What are the 3 steps in that? Steps are, step 1 is we have to prove that, means suppose first I will say that Pn is the given statement. Pn is given statement about positive integers. It can be different each time. It will be different each time. So the step number 1 is what? We will erase this. Step number 1 is what? Prove that Pn is true. Pn is true for n is equal to 1. This is the first step. Second step is assume that Pn is true. Pn is true for n is equal to k. And the third step is prove that if Pn is true when n is equal to k, then Pn is true for n is equal to k plus 1. सो इन शॉर्ट आपण काय करणार की जी काही प्रॉपर्टी आहे नॅचरल नंबरच्या संदर्भातील ती आपण 1 साठी सिद्ध करणार ट्रू आहे म्हणून, राईट. पहिली स्टेटमेंट बघा, प्रूव्ह दॅट pt म्हणजेच प्रूव्ह दॅट Pn इज ट्रू फॉर n इज 1. ही आपली पहिली स्टेप असेल. व्हेरी सिम्पल. ती जी काही प्रॉपर्टी दिलेली आहे त्याच्यामध्ये n तुम्ही 1 टाका आणि ते सिद्ध करा ती बरोबर आहे प्रॉपर्टी, म्हणजे इट इज ट्रू असं सिद्ध करा. दुसऱ्या स्टेपमध्ये काहीही सिद्ध नाही करायचं आहे. आपण काय करतोय? ॲश्यूम. बघा तिथे ॲश्यूम दॅट व्हॉट वी आर गोइंग टू ॲश्यूम द प्रॉपर्टी P ऑफ n इज ट्रू फॉर n इज इक्वल टू k. हे ॲश्यूम करणार आपण. आणि तिसरी स्टेप ही फार महत्त्वाची आहे. त्याच्यामध्ये आपण काय सांगतो की जर ती प्रॉपर्टी केला ट्रू असेल, जर ती प्रॉपर्टी केला ट्रू असेल तर ती k+1 ला ट्रू आहे. आणि मग ह्याच्यामधून तुम्हाला शेवटी तुम्ही असं म्हणणार दिस इम्प्लाइज दॅट प्रॉपर्टी इज ट्रू फॉर ऑल n. आता हे कुठून आलं ऑल n? ह्याच्या मागचं लॉजिक काय? तर नॅचरल नंबरची ती प्रॉपर्टी आहे आणि सर्वात लहान नॅचरल नंबर 1 आहे. मग तिथे तुम्ही ते सिद्ध करता आहे ट्रू म्हणून. आणि दुसरी आणि तिसरी स्टेप जी आहे त्याच्यातून काय निर्माण होतो अर्थ की जर ती प्रॉपर्टी केला ट्रू असेल तर ती k+1 ला पण ट्रू आहे. आता ह्याचा अर्थ काय होतो बघा, ती 1 ला ट्रू आहे म्हणून 2 ला ट्रू आहे, कारण 1 ला ट्रू आहे हे तुम्ही सिद्ध केलं. मग k आणि k+1 ना, जर ती k ला ट्रू असेल तर ती k+1 ला ट्रू आहे. म्हणजेच 1 ला ट्रू असेल तर 2 ला ट्रू आहे, 2 ला आहे म्हणून मग ती 3 ला आहे, 3 ला आहे म्हणून 4 ला आहे. दॅट गोज ऑन. And so it is true for all the natural numbers, right? This is the theme behind this method of induction. Very, very powerful technique to prove the results in mathematics whenever it is related with positive integers. मग आता आपण काही प्रॉब्लेम्स केलेलेच आहेत डिस्कस. आपण समेशनच्या बाबतीतले काही प्रॉब्लेम्स केले, डिव्हिजिबिलिटीचा एक प्रॉब्लेम केला. आता इथे एक त्यांनी दिलेला आहे सोडवून. तुम्ही जर तो नीट अभ्यासलात तर बघा तुमच्या लक्षात येईल काय आहे ते.
सी आधी एक लक्षात घ्या की माझं म्हणणं असं असतं की तुम्ही जे पुस्तकामध्ये सॉल्व्ड प्रॉब्लेम्स आहेत दिलेले त्यांचा चांगला अभ्यास करा. मी वाचा म्हणत नाही, मॅथमॅटिक्स वाचणार काय. यू हॅव टू अंडरस्टँड व्हॉट इज रिटन देअर लाईन बाय लाईन. असं कधीच होणार नाही की तिथे काय लिहिलेलं आहे मला कळत नाही. वी शुड वर्क ऑन सच थिंग्स. लक्षात घ्या. मग इथे काय म्हटलं आहे बघा आता. आय विल डू दॅट प्रॉब्लेम फॉर यू. सी व्हॉट इज दिस इज दॅट एक्झरसाइज. बाय मेथड ऑफ इंडक्शन प्रूव्ह दॅट म्हणजे ही स्टेटमेंट आहे. आता पी एन काय आहे बघा तिथे. पी एन इज Pn corresponds to, we can say, n factorial is greater than or equal to 2 raised to n. Okay, for all n belonging to set of natural numbers where n is greater than or equal to 4. बघा इथे त्यांनी दिलेलं आहे आता 4 किंवा त्याच्या पुढे. ही प्रॉपर्टी ट्रू आहे. कारण बघा तुम्ही समजा n म्हणजे 3 घेतलं तर हे 2 raised to 3 म्हणजे 8 होणार. आणि 3 फॅक्टोरियल किती आहे 6 आहे. सो कारण n 3 टाकतोय आपण, मग 3 ला ही प्रॉपर्टी ट्रू नाहीच आहे. 2 ला आहे का ट्रू. 2 फॅक्टोरियल किती झालं 2 आणि 2 raised to 2 किती झालं 4. 2 इज नॉट ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 4. सो ही प्रॉपर्टी फ्रॉम 4 ऑनवर्ड्स इट इज ट्रू. त्यामुळे इथे इंडक्शन 4 ला सुरू होणार. हे लक्षात घ्या. 4 ला हे इंडक्शन आपण सुरू करणार, 1 ला नाही. कारण स्टेटमेंटमध्येच दिलेलं आहे तुम्हाला n फॅक्टोरियल इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 2 raised to n फॉर ऑल n बिलॉंगिंग टू सेट ऑफ नॅचरल नंबर्स वेअर n इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 4. त्यामुळे नेहमी जी तुमची स्टेप असते की यू प्रूव्ह दॅट प्रॉपर्टी इज ट्रू फॉर n इज 1, ते न करता आपण काय करणार. यू विल स्टार्ट विथ n इज इक्वल टू 4. देअर द प्रॉपर्टी वी विल स्टार्ट. बघा मग त्यांनी तेच केलं आहे. बघा LHS राईट. सिन्स Pn इज स्टेटेड फॉर n ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 4 वी स्टार्ट विथ n इज इक्वल टू 4. म्हणजे मला पहिल्या स्टेपमध्ये काय प्रूव्ह करायला पाहिजे. स्टेप 1 मध्ये टू प्रूव्ह दॅट P4 इज ट्रू. P4 इज ट्रू हे जे मी लिहितो आहे शॉर्टमध्ये त्याचाच अर्थ काय. प्रॉपर्टी इज ट्रू वेन n इज इक्वल टू 4. Pn म्हणजे लिहिलेलंच आहे इथे आपण. बघा दॅट इज काय प्रूव्ह करायला पाहिजे. दॅट इज टू प्रूव्ह दॅट काय होणार n फॅक्टोरियल म्हणजेच काय 4 फॅक्टोरियल इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 2 raised to 4. मग 4 फॅक्टोरियल किती आहे 24 आहे. 4 फॅक्टोरियलचा अर्थ काय 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 आणि 2 raised to 4 हे 16 आहे राईट. सो टू प्रूव्ह दॅट 4 फॅक्टोरियल इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 2 raised to 4. which is obviously true, right, which is true. म्हणजेच आपण प्रूव्ह केलं की P4 इज ट्रू. आता दुसरी स्टेप बघा काय असते आपली. ॲश्यूम दॅट प्रॉपर्टी इज ट्रू फॉर K. स्टेप 2 आपली काय लिहिणार आपण. ॲश्यूम हिअर नथिंग टू प्रूव्ह. ॲश्यूम दॅट PK इज ट्रू. Assume that Pk is true. That is K factorial is greater than or equal to 2 raised to K. Okay. For all म्हणजे okay. For all K greater than or equal to 4. K belongs to n and K is greater than or equal to 4. हे आपलं assumption आहे. आता लक्षात घ्या. आणि मग मला लास्ट पार्ट जो आहे त्याच्यामध्ये काय प्रूव्ह करायचं आहे. Pk+1 इज ट्रू. म्हणजेच मला काय प्रूव्ह करावं लागणार. ह्याच्यात nच्या ऐवजी K+1 टाकणार आपण. म्हणजेच इथे काय होणार तुमचं K+1 फॅक्टोरियल इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 2 raised to K+1 असं मला सिद्ध करायचं आहे. पण आपणाला हे माहिती आहे की K+1 फॅक्टोरियल इज नथिंग बट K फॅक्टोरियल इंटू K+1. बघा इथे आपणाला माहिती आहे. आणि सी व्हॉट दे हॅव डन राईट. आपण पुस्तक चांगलं अभ्यासलं पाहिजे. हे नेहमी माझं म्हणणं आहे. आपण काय करतो ते दुर्लक्ष करतो. असं नाही करून चालणार. बघा इथे बघा. ओके. सो बघा आता इथे काय होणार. मला काय प्रूव्ह करायचं आहे स्टेप 3 मध्ये. स्टेप 3 दिस इज द मेन इश्यू ना ऑफ दॅट इंडक्शन स्टेप्स. स्टेप 3 टू प्रूव्ह दॅट
k plus 1 factorial, okay, is greater than or equal to 2 raised to k plus 1. मग त्याच्यासाठी काय करा तुम्ही, कन्सिडर k plus 1 factorial. हे मला प्रूव्ह करायचं ना, बट दिस k plus 1 factorial इज इक्वल टू काय आहे, k plus 1 इंटू k factorial. बघा इथे सी, यू नो दॅट एन फॅक्टोरियल हे रिकर्सिव्ह इश्यू आहे तो, त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा हे लिहिणार, बघा what they have written. See now, k plus 1 factorial to prove that. But this k plus 1 factorial is what? K plus 1 into k factorial, same step. But now here we have to use the assumption. Assumption मध्ये जो आपण रिझल्ट लिहितो, without using that you cannot prove the last part of the induction method. म्हणजे इथे आपण काय करूया, हे जे k फॅक्टोरियल ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 2 रेस टू k फॉर ऑल k ग्रेटर दॅन इक्वल टू 4, याला आपण a रिझल्ट म्हणूया. दिस इज सपोज a. सो नाव यूज इट हिअर. आपण हे वरचा भाग पुसून टाकूया आपण. दिस इज नॉट निडेड नाव. ओके, सो आय विल इरेज दिस पार्ट वी विल इरेज. Okay, so now here what we will write? See, k plus 1 factorial is k plus 1 into k factorial, but out of that this k factorial is greater than or equal to 2 raised to k. बरोबर ना? म्हणजेच काय होणार, k factorial is greater than or equal to 2 raised to k. त्यामुळे काय होईल बघा, ही जी क्वांटिटी आहे दॅट आय कॅन रिप्लेस बाय इट इज ग्रेटर दॅन or equal to 2 raised to k. सो फायनली काय मिळणार मला कि k plus 1 factorial is greater than or equal to k plus 1 into 2 raised to k. बघा ना, k plus 1 into 2 raised to k. But we always know की k हा तुमचा कसा आहे, ग्रेटर दॅन और इक्वल टू 4 आहे. बरोबर ना? सो k plus 1, बघा आपल्याला असं माहिती आहे ना आता की k is greater than or equal to 4. So here suppose this is one step. Now what I will say, but k is greater than or equal to 4. This result is true when k is greater than or equal to 4. So this k plus 1 is greater than or equal to 5. K plus 1 is greater than or equal to 5. Right? Also, मग त्याच्यामुळे काय होणार, k plus 1 जर greater than or equal to 5 असेल, that means what? That is k plus 1 is greater than or equal to 2. 5 पेक्षा मोठा किंवा इक्वल आहे म्हटल्यावर 2 पेक्षा पण मोठा असणार तो. ॲक्च्युअली ग्रेटर दॅन 2 वी कॅन से. मग त्याच्यामुळे काय होईल, k plus 1 फॅक्टोरियल ही जी क्वांटिटी आहे इट विल बी ग्रेटर दॅन और इक्वल टू k plus 1, त्यातला जो आहे तो ग्रेटर दॅन और इक्वल टू 2 आहे. सो आय कॅन राईट 2 इंटू हे 2 रेस टू k. बघा इथला जो तुमचा k plus 1 आहे तो ग्रेटर दॅन और इक्वल टू 2 आहे. त्याच्यामुळे मला एकूण काय लिहिता येईल आता, k plus 1 फॅक्टोरियल इज ग्रेटर दॅन और इक्वल टू 2 इंटू 2 रेस टू k, विच इज इक्वल टू वॉट, 2 रेस टू k plus 1. सो फायनली यू प्रूव्ड k plus 1 फॅक्टोरियल is greater than or equal to 2 raised to k plus 1. Correct? So that proves the result. So finally I will erase this now. This is not needed. Assumption and all that. So finally, what is conclusion of all this? Conclusion is you have proved k plus 1 factorial, right? So that is k plus 1 factorial is greater than or equal to 2 raised to k plus 1. So finally what is our conclusion? So pk is true, right? Implies pk plus 1 is true. So by induction method, Pn is true for all n belonging to
natural numbers, and naturally n is greater than or equal to 4 in this problem, right? So this implies by induction method you have proved that result. This is the beauty of this result. Just use 3 steps and the property is proved for the set of all natural numbers. Here it was in particular greater than or equal to 4, but issue is same. Okay, so I hope you understood the main theme behind induction method, right? Many such problems we can try, right? But this is very important. Solve as many problems as possible. Understand how the arguments are being made. Okay, then you will be able to do these things, correct? Without solving mathematical problems, you cannot get mastery on that. So this was done now. Now we have to prove another result. 2 raised to n is greater than n. See, we will see this is solved here. So just I will explain, right? So what we have to prove? So the statement will be prove by induction. Prove by induction. What we have to prove? 2 raised to n is greater than n for all n belonging to capital N. 2 raised to n is greater than n for all, we have to prove that for all n. बघा आता n ची आपण नॅचरल नंबरच्या सेटवरची ही प्रॉपर्टी आहे. तर व्हेन n इज 1, 2 raised to 1 होणार आणि इट इज ग्रेटर दॅन 1. सो फ्रॉम देअर ओनली इट इज ट्रू. सो फॉर ऑल n. Okay, so our first step will be, just I will go through the steps. Step 1 will be what? To prove that आम्ही ते pn वगैरे आता लिहत नाहीये. This is our pn, right? We can say pn corresponds to this. Now to prove that p1 is true, what does it mean? आपण ह्याच्यामध्ये n1 ठेवणार. That is to prove that 2 raised to 1 is greater than 1. Proved. त्यात काही प्रूव्ह करण्यासारखं नाहीच आहे ना. 2 raised to 1 म्हणजे 2 झालं, ते ग्रेटर दॅन 1 आहेच. ओके, नाव स्टेप 2, assume. What you will assume? Assume pk is true. Assume that pk is true. That is 2 raised to k is greater than k. Okay, this is what we are going to assume. Say this is our result A. Now step number 3, to prove that pk is true implies pk plus 1 is true. pk plus 1 is true. मग आता त्याच्यासाठी काय, म्हणजेच काय प्रूव्ह करायचं आहे मला? दॅट इज टू प्रूव्ह दॅट व्हॉट आय हॅव टू प्रूव्ह? 2 raised to k plus 1 इज ग्रेटर दॅन k plus 1. हे मला प्रूव्ह करायचं आहे. मग कसं करणार मी? बघा, सो कन्सिडर 2 raised to k plus 1, right? Now this is equal to 2 raised to k into 2 raised to 1. म्हणजेच काय झालं ते 2 into 2 raised to k. परंतु काय झालं बघा, इथे 2 raised to k हे ग्रेटर दॅन k आहे, रिझल्ट A. सो दिस इज ग्रेटर दॅन 2 into k. दिस इज ग्रेटर दॅन, बिकॉज 2 raised to k इज ग्रेटर दॅन k. म्हणजेच काय झालं हे 2 into k, कारण हा 2 आहेच. दिस इज वी कॅन राईट बाय A. आता मला काय सिद्ध करायचं आहे? टू प्रूव्ह दॅट 2 raised to k plus 1 इज ग्रेटर दॅन k plus 1. मग आता तुम्ही असं डेफिनेटली म्हणू शकता ना की 2k ही जी क्वांटिटी आहे इट इज ग्रेटर दॅन k plus 1. ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू ॲक्च्युअली 2. कसं आहे बघा, तुम्ही जर k 1 घेतलात तर हे 2 into 1 झालं, बरोबर ना? दिस विल बी, आपल्याला आता काय करायचं आहे बघा,
टू रेस टू के प्लस वन हे ग्रेटर दॅन के प्लस वन हे सिद्ध करायचं आहे. ऑलरेडी तुम्ही असं सिद्ध केलेलं आहात की टू रेस टू के प्लस वन इज ग्रेटर दॅन टू इंटू के. मग आता जर तुम्ही असं म्हटलं की टू इंटू के इज ऑलवेज ग्रेटर दॅन के प्लस वन आहे का सांगा. टू इंटू के इज ग्रेटर दॅन के प्लस वन. समजा मी के वन घेतला तर हे टू झालं आणि मग इथे के प्लस वन पण टू होणार. सो इट इज इक्वल. ते ठीक आहे. पण के जर टू घेतला मी तर हे 4 झालं आणि हे तुमचं 3 झालं. मग 4 हा 3पेक्षा मोठा आहेच. तुम्ही के जर 3 घेतला तर हे 6 झालं आणि हे के प्लस वन हे 4 झालं. के जर मी 3 घेतला ना तर के प्लस वन हे 4 आहे. सो इन शॉर्ट व्हॉट वी कॅन से दिस इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू के प्लस वन. ओके. सो इन शॉर्ट शेवटी काय होणार तुमचं दॅट इज, कारण काय फक्त वनला वनच्या वेळी हे 2 इंटू 1 होतं आणि हे 1 प्लस 1 होतं. बाकी प्रत्येक वेळी के प्लस 1 हे 2K पेक्षा लहान आहेत. 2K इज ग्रेटर दॅन के प्लस 1. सो इन शॉर्ट आय कॅन से दॅट अपार्ट फ्रॉम दॅट 1 बट तिथे सुद्धा असं नाही होत आहे की ती आयडेंटिटी इक्वल होते म्हणजे त्यावेळी. सो नाऊ व्हॉट वी कॅन से दॅट इज टू रेस टू के प्लस 1 इज ग्रेटर दॅन के प्लस 1 फॉर ऑल k belonging to n. Actually, so by induction, so what we can say, so pk implies pk plus 1. pk implies pk plus 1 याचाच अर्थ जर pk ट्रू असेल तर pk plus 1 ट्रू आहे. p of k plus 1 is true. And so by induction result is proved. Result follows. That is 2 raised to n is greater than n for all n belonging to capital N. Done. So these are, always remember, these are the 3 steps which will lead you to the final answer. ठीक है. We will continue in the next lecture. Thank you.